निवडणुकीबाबत आमदार प्रकाश सोळंके यांनी एक वादग्रस्त विधान केलेले आहे। साम दाम दंड देऊन मी निवडणूक जिंकतो, आमदार प्रकाश सोळंके यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे। तर चपटी कोंबडी बकरे देऊन निवडणूक लढवल्या असं देखील वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आलंय। त्यामुळे सोळंकेंच्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे। गावातल्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये कसं मतदान घेतलं ते त्यांना चांगलं माहिती आहे आणि त्याच्यासाठी काय काय दारुगोळा लागतो। शेवटच्या 2 दिवसात कोणाला चपटी द्यावी लागते, कोणाला कोंबडं कापावं लागतं, कोणासाठी बकरं कापावं लागतं, कोणाला लक्ष्मी दर्शन घडवावं लागतं। हे सगळं त्याच्यामध्ये एक्सपर्ट बनलेले आहात तुम्ही। माझ्या अनेक निवडणुका तुम्हीच लढवलेल्या